तर सामना सुरू झाला. या ठिकाणी पहिला चेंडू होता पॉइंटच्या दिशेला खेळून काढलाय. सलामीची जोडी मैदानामध्ये आले. तर पहिला चेंडू फेकलाय, पहिली धावा अर्जित केली जातो या धावपळकावरती. गोलंदाज बघतोय नेवाली संघाकडून कुणाल याला बघतोय. सलामीची जोडी मैदानामध्ये बघतोय पाचारण करताना किरण आणि उमेश अशी जोडी वॉकलम बॉईज संघाची. तर तर या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती एकदा बेकपटली जातोय. पाच षटकांचा सामना असेल, त्याच्यामध्ये दोन षटक हे आपल्याला पॉवर सर्कलचे दिले जातील. हा चेंडू किरण बॅट फुटला आल्या होत्या. अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण दाखवलं गेलंय. डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न होता त्या ठिकाणी, मात्र होते क्षेत्ररक्षक अनिल. दोन धावा एक पटल्या धापडकावरती. दोन चेंडूंचे सांगते नंतर कुणाल या वेळेस पुन्हा एकदा लेटकट केला. शॉर्ट अडमेनला चेंडू, नवना डायरेक्ट हिट दिलाय आणि फलंदाज बाद झाला. या वेळेस मात्र पहिला गडी बाद होतोय तो वाकळम बॉईज संघाचा. तर पहिला गडी बाद झालाय धावचीच्या स्वरूपामध्ये. लागणारा वाकळम बॉईज संघाला पहिला हद्रा मिळतोय. गोलंदाज कुणाल ज्याच्यावरती दारुमदार दिलाय पहिलं षडक फेकण्यासाठी पॉवर सर्कलच. मात्र यावेळेस वन डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये. हा चेंडू या वेळेस मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये थोडीशी खराब क्षेत्ररक्षण केलं होतं, मात्र पुन्हा एकदा बॅकअप केलंय आणि तोपर्यंत वेळ होता एकदा वेगपटण्याचा. एकदा वेगपटली जातो. अद्याप पर्यंत अतिशय चांगली गोलंदाजी मी म्हणेल कुणाल या गोलंदाजाने. कुणाल पाडेलाला बघतोय आपण. या वेळेस गोलंदाजी मार्कवरती किरण. निश्चितच किरण मात्र एक मोठे नाव क्रिकेट टेनिस क्रिकेटमध्ये. वाकळम संघाकडून नेहमी चांगला प्राधान्य देण्याचं काम करतात या वाकळम क्रिकेट संघाला. हा चेंडू या वेळेस मात्र अतिशय चांगला होता, इष्टांच्या वरून गेलाय. दैव बलवंतर म्हणावे लागतील या फलंदाजाचा. गुड बॉलिंग परफॉर्मन्स. बघा पहिलं षटक आताल त्यांना, मात्र या षटकामध्ये जर बघितलं तर अद्यापर्यंत एकही मोठा फडका नाही आहे. याचं कारण आहे अचूक टप्प्यावरती अचूक गोलंदाजी केली या गोलंदाजाने. पुन्हा एकदा या वेळेस पुढे येऊन डीप मिड विकेटला कार्पेटच्या सहाय्याने चेंडू जातोय. त्या ठिकाणी मात्र खराब क्षेत्ररक्षण दाखवलं जातोय. दुसरा खेळाडू येऊन बॅकअप करतोय देवा चेंडूला. तोपर्यंत दोन धावा एकवटण्याचा वेळ होता. षटक समाप्त होतोय. पंचांच्या भूमिकेमध्ये बघू शकता श्रीनाथ पाटील आणि त्याच्यानंतर असतील आमचे प्रवीण प्रवीण मडवी यांना बघू शकता. षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या धापडकावरती एका गड्याच्या मोबदल्यात पाच धावा. गुड बॉलिंग परफॉर्मन्स.
पहिले षटक संपलाय, फक्त 5 धावा धावपळकावरती दिल्यात या वाकळण संघाला, मात्र संघर्ष करताना दाखवलं गेलं मैदानामध्ये, संघर्ष करावा लागला या गोलंदाजावरती, कारण अचूक टप्प्यावरती अचूक गोलंदाजी केली आहे कुणाला या गोलंदाजाने. त्याच्यानंतर दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज शिवम. शिवम याला बघतोय आपण मैदानामध्ये, दुसरं षटक. यावेळेस आउटसाइड ऑफ स्टंप, दिस कॉल बी वाईट, आणि या पंचांचा इशारा आलाय प्रवीण मडवी यांचा की या चेंडू खराब आहे, स्वेअर आहे, दिशाही नाही. मात्र या चेंडूवरती एक धाव मिळाली आहे, तर 300 रक्षके आपण तडिया सर्कलच्या बाहेर बघू शकता, कारण पीटूचं दुसरं षडक. हा चेंडू पुन्हा एकदा बॅकफुटला आले होते, मात्र या वेळेस गुड लाईन अँड लेन, कारण चांगली होती. चेंडू पडल्यानंतर आतमध्ये स्विंग केलाय. निर्धाव चेंडूची सांगता बघतोय. 6 धावा धावपळकावरती अतिशय चांगला सामना बघायला मिळालेला मैदानामध्ये. एकीकडे नवनाथ सालुंके, तर दुसरीकडे किरण मात्रे आणि प्रदीप पाटील यांचा संघ. हा चेंडू पुन्हा एकदा हलक्या हाताने कट करायचा होता, डिफेन्सिव्ह फटका केल्याचा होता फलंदाज, मात्र जीवन याला बघतोय आपण. अद्याप पर्यंत 2 चेंडू या षटकामध्ये निर्धाव खेळलाय, कारण दोन्ही चेंडू ऑफ स्टिक वरती मारा केला होता या गोलंदाजाने. क्षेत्रक्षणामध्ये बदल करताना दिसलाय नवाली संघ. हा चेंडू पुन्हा एकदा ऑफ स्टिक वरती ठेवलाय, पंचांकडे अपील केलंय नवनाथ सालुंके. बघू शकता एसटी रक्षकाच्या भूमीकडे गेले सातत्य, बरीच वर्ष क्रिकेटमध्ये सातत्य टिकवणारा 14 गावातील एकमेव खेळाडू असेल की ज्याने क्रिकेटमध्ये नेहमी सातत्य टिकवलंय. मग ती मोठी स्पर्धा असो या छोटी स्पर्धा असो, त्या स्पर्धेमध्ये 100% कमिटमेंट देण्याचा प्रयत्न त्याचा राहिलाय शिवम. हा चेंडू ऐज लागली आहे फलंदाज बाद, 4 चेंडूची अप्रतिम पेकी, आणि बघा 4 चेंडू ऑफ स्टिक ला केलेल्या फलंदाजाला, आणि 4th चेंडूवरती मात्र सफलता डिझाईन. तर 4 ठिकाणी 4 चेंडूंची अतिशय चांगली पैकी केली होती शिवम या गोलंदाजाने. अखेरकार त्याला सफलता मिळाली आहे आणि दुसरा विकेटचं पतन झालंय. 2 खेळाडू बाद झाल्या, धावसंख्या धावपळकावरती फक्त 6 धावा. प्रदीप यावेळेस ब्लॉक हॉल मध्ये, चेंडू पंचांकडे पायची अपील केलं होतं, शॉर्ट लेगला मात्र चेंडू जातोय, त्या ठिकाणी उचलला जातोय चेंडूला. तोपर्यंत वेळ होता एक धाव एकवटण्याचा, एक धाव एकवटली जातोय. आणि आता मात्र शेवटचा चेंडू या षटकामध्ये, किरण याला प्रथमच स्ट्राईक मिळेल. दोन्ही जर खेळाडूंचा विचार केला बाबूशा, तर हे दोन्ही खेळाडू फार मोठे आहेत, मुळे संघाकडून नेहमीच प्रतिनिधित्व करतात या वाकळण संघाचं. कारण किरण आणि त्याच्यानंतर प्रदीप याचा विचार केला तर अतिशय इम्फॉर्म मध्ये आहे ते खेळाडू. मात्र या ठिकाणी थोडस जर बघितलं तर थोडस क्रिकेट, हा चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या वरून, मात्र कोणताही खेळाडू नाही आहे त्या ठिकाणी. चेंडू मात्र गोळीच्या वेगाने पाहता पाहता चेंडू सीमापलीकडे, पहिला संघर्षमय चौकार.
तर दोन षटक संपल्यात. पहिल्या षटकामध्ये दाबा आल्या होत्या, विचार केला तर पाच दाबा. दुसऱ्या षटकामध्ये चार चेंडूंची अप्रतिम पैकी होती, मात्र शेवटच्या चेंडूवरती हा चौकार दाखवलाय आणि सहा दाबा आल्या. टोटल स्कोर मूव्ह ऑन 11. नवना सालुंक्या तिसरं षटक. हा चेंडू यावेळेस पंचांकडे स्ट्रॉंग अपील केलाय, बघू शकता आपण एवढं स्ट्रॉंग अपील. आणि पंचानी मात्र पाचची लेग बीपरचा अपील उचलून धरलाय. फलंदाज बाद हीच तर आहे काशी आहेत नवनाथ सालुंक्याची डिझाय. मैं तेरे गली में आया तो मेरे तुआना बुबक की सहारिया पाया और मैं तुझको तर बघा पहिल्या चेंडूवरती पायचीत पकडलाय या फलंदाजाला बिग विकेट या वाकळण संघाची, ज्याच्यावरती भरवसा होता प्रदीप पाटील. मात्र ब्लॉकॉलचा चेंडू फेकला होता नमनतेने आणि अनुभव काय असतोय, अनुभवाची शिदोरी काय असतोय दाखवून दिलं या मैदानामध्ये. कारण अनुभवाला फार महत्व असतं क्रिकेटमध्ये, कारण जेवढं आपण क्रिकेट केलं तेवढा आपल्यापाशी अनुभव येतोय आणि अनुभवाचा अनुभव दाखवलाय मैदानामध्ये नवनाथाने. पहिल्या चेंडूवरती विकेटचं पतन झालंय. हा चेंडू सरळ रेषात केला, सचिन तेंडुलकर फेवरेट शॉट. चेंडू मात्र येतोय आमच्या समालोचन कक्षाच्या समोर. दणदणीत चौकार. आय लव्ह यू झेंडग. तर रोशनीने आल्या आल्यास मात्र चौकार टोकला, आपला परिचय लवकर दिलाय. मात्र हा चेंडू ऑफस्टिक वरती होता, कारण गती परिवर्तन केलंय. बघा पहिला चेंडू मिडलला फेकला होता फलंदाज बाद, दुसरा चेंडू सुद्धा मिडलला फेकला होता, मात्र फलंदाजाने त्याच्यावरती चौकार दाखवलाय. आणि तिसरा चेंडू, हा चेंडू या वेळेला स्क्रीन बोर्ड होतोय, लेग स्टंप उडवलाय आणि आणखीन एक विकेट या षटकामध्ये दुसरा आदरा दिलाय तो वाकळण संघाला. तर बघा या षटकामध्ये दोन फलंदाजांना बाद केलं, अतिशय चांगली गोलंदाजी नवनाथ साळुंक्याने दाखवली आहे. धावसंख्या धावपळीवरती फक्त 15 धावा. तिसरं षटक मार्गस्थ असताना आपण बघतो अतिशय चांगली गोलंदाजी, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. हा चेंडू मोठा फाडका केलतोय, चेंडू मात्र हवेत आहे, उंची जास्त लांबी कमी. आणि फलंदाज बाद आणखीन एक धक्का, व्हेरी गुड बॉलिंग. तर बघा नवना त्याने चांगला हा चेंडू मोठा फटका, यावेळेस मात्र चेंडू अभेत आहे, क्षेत्ररक्षक जज करतोय. आणखीन एक बिग विकेट वाघाची शिकार फलंदाज बाद. आणि या षटकात मात्र
चार फलंदाजांना बाद केल्यात नवनाथ सालुंक्याने अप्रतिम गोलंदाजी व्हेरी गुड बॉलिंग. तर एवढेच तीन षटकांचा खेळ संपला आहे. आपण बघितलं पहिल्या षटकामध्ये दाबा आल्या होत्या पाच तर या दरम्यान ज्यांचं आगमन झालंय आपल्या विभागातील वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष आणि तेवीस गावचे अध्यक्ष ज्यांनी आपल्या खांद्यावरती भगवा झेंडा घेऊन आपल्या वडिलांच्या पायावर पाय ठेवून अत्यंत सुरेख असं कामगिरी केली आहे. कारण रामदास बाबा यांना सर्वजण ओळखत होते, मात्र तो वारसा पुढे नेण्याचं काम आमचे हरिभक्त पारायण बांदासबुवा पाटील यांचं या ठिकाणी आगमन होतंय. तसेच ज्यांनी नीटची केबल आपल्याला दिली ते आमचे रोहिदास कोटकर यांचं सुद्धा आगमन होत आहे. तर त्यांना विनंती आहे की या मंचावरती आपलं हार्दिक स्वागत. तीन षटक संपल्यात, तीन षटक धावसंख्या धापडकावरती फक्त 15 धावा. येणारे दोन षटक कसे असतील या ऐकूया प्रथमच राष्ट्रभाषेमध्ये बाबूशे यांना. धन्यवाद जगदीशजी, बिलकुल सही हो. तमाम दर्शकों का फिर एक बार स्वागत और जिन दर्शकों इस मैदान के प्रदेश से तशरीफ रखे उनके भी शुक्रगुजार. तो बात करेंगे, यहाँ पर तीन ओवर का खेल समाप्त हो चुका है, यानी नवनाथ सालों के जिनके यहाँ पर गेंदबाजी के कहर के सामने यहाँ पर पूरी तरह से वाकलन टीम चारों खाना चीत है, यानी 15 रन 18 गेंद के ऊपर. और यहाँ पर देखिए गेंद को खेला गया, यहाँ पर मीडा फटाकर लॉन्ग ऑफ सीमा रेखा पर रखा गया और जब तक वहां से गेंद वापस आता दोनों बल्लेबाज आसान के साथ यहाँ पर एक रन चुराते हुए. बिल्कुल हम देख रहे हैं यहाँ पर जो डेकोरेट से यानी साउंड सिस्टम दिनकर पाटिल साहब रोंजन से थोड़ी सी आवाज बढ़ा लीजिए. और टोटल की बात करेंगे, एक रनों के साथ टोटल जा पहुंचा यहाँ पर 16 रन. और विकेट की बात करेंगे, यहाँ पर काफी बल्लेबाज यानी 6 बल्लेबाज यानी निचले क्रम के बल्लेबाज इस मैदान के ऊपर बल्लेबाजी करते हुए. और यहाँ पर देखिए रिबाउंड शॉट का इस्तेमाल, गेंद पॉइंट गोली के बीच से निकलता हुआ सीमा रेखा बाहर 4 रनों के लिए. धन्यवाद डीजे मास्टर. बात करेंगे यहाँ पर अजिंक्य के बल्ले से निकलता हुआ 4 रन. अच्छी सोच यहाँ पर बल्लेबाज अजिंक्य को, जितना से जितना रन बनाना हो गया पर बचा हुआ गेंद के ऊपर, लेकिन हर गेंद के ऊपर चौका छक्का दागना निचले क्रम के बल्लेबाज के लिए मुश्किल है. जैसे जगदीश जी कहते ना, सितारों से क्या गवारा करे जब वो चांद ना हमारा हुआ, तो उसी तरह के निचले क्रम के बल्लेबाज से क्या उम्मीद करे जब शुरुआत अच्छा ना हुआ. जो शुरुआत दिलाना चाहे था पर वाकलन टीम शायद वो शुरुआत दिला ना सके. लेकिन तारीफ करना चाहूंगा पर नावली टीम, जिस तरह के टॉस जीतने के बाद गेंदबाजी का फासला, उसके बाद मैदान के ऊपर पूरी तरह से कहर बरसाए. और अच्छी गेंद यहाँ पर, डॉट गेंद और साइड व्हाइट का इजाफा, यानी काफी ऑफ स्टंप से बाहर. और इस व्हाइट की इजाफा से रन की बात करेंगे, जाकर पहुंचा 21 रन. कहते ना, दो दिन का इसके को प्यार मत समझो, एक्स्ट्रा में रन आ रहा है तो अपने उसको मंजिल मत समझो. अगर मंजिल तक पहुंचना है तो उस मुकाम तक पहुंचना है तो बल्ले से रन दिखाना होगा. और गेंदबाज तैयार, एक बार शिवम अच्छी गेंदबाजी करते हुए हल्के हाथों से गेंद को खेला गया, पहला रन दूसरे के लिए. और यहाँ पर दोनों बल्लेबाज के बीच में तू तू मैं, और आखिरकार यहाँ पर 7वां विकेट गिरता हुआ इस मैदान के ऊपर वाकलन टीम को. तर ट्रक वाल्या जा, आपण ट्रक घेऊन जाता तर त्या ठिकाणी केबलची वायर आहे, आपण जरा बघावरती सांभाळून जा त्या ठिकाणाहून. तो बिल्कुल जगदीश जी, बात करेंगे तो यहाँ पर रन आउट बल्लेबाज यानी 7 बल्लेबाज यहाँ पर आउट वाकलन टीम के लिए. लेकिन क्रिकेट में हम हमेशा कहते हैं भाई, अंतिम बल्लेबाज भी चौका छक्का लगा लेता है. जैसे कहते हैं ना, आजकल कब्रिस्तान पर मुर्दों को क्या जिंदों को भी दफनाया जाता है, तो उसी तरह के क्रिकेट में पहला दूसरा छोड़िए 8वां 10वां नंबर का बल्लेबाज भी चौका छक्का लगा लेता है. लेकिन वो चौके छक्के से टोटल इतना बेहतर नहीं बन सकता है, काफी चौके छक्के लगाना होगा. 21 रन नए बल्लेबाज जय.
और यहाँ पर देखिए निगाहें कहीं नचरे कहीं तो गेंद ऑफ स्टंप के काफी बाहर, व्हाइट का इजाफा एक्स्ट्रा के रूप में रन आ रहा है, लेकिन से एक्स्ट्रा रनों से आप वो टोटल नहीं हासिल कर सकते हैं जगदीश जी। मैंने जो बात किया, अगर आपको कम से कम 5 ओवर के मुकाबले में 50 रन के करीब पहुंचना है तो बल्ले से कमाल दिखाना होगा। यहाँ तो 50 रन मुश्किल दिख रहा है, कम से कम 40-45 के करीब पहुंचने के लिए और भी काफी कुछ मेहनत करना होगा। गेंद को खेला गया यहाँ पर कवर पॉइंट के बीच से और कप्तान ने ऊपर वाइड एक्स्ट्रा कवर सीमा के ऊपर तैनात किया गया, जहां से बल्लेबाज को एक रन मिला, एक रनों से संतोष था। विकेट के पीछे देखिए यहाँ पर नवनाथ सालों के जो एक अच्छे कमेंटेटर अच्छे खिलाड़ी का भूमिका निभाते हुए इस मैदान के ऊपर, और बिल्कुल हमारे आयोजक देखिए यहाँ पर कुणाल पाटिल से, नितिन पाटिल से और उनके साथ में सचिन पाटिल भी बिल्कुल से पूरी तरह से इस टूर्नामेंट में मेहनत करते हुए कसरत लगाते हुए। और यहाँ पर अच्छी गेंद, उछलता हुआ गेंद और ऊपर का हुआ समाप्त, ये डॉट गेंद कम खेलना होगा कहीं ना कहीं वाकलन टीम को। 4 ओवर का खेल हुआ समाप्त, टोटल की बात करेंगे टोटल 23 रन और मान्यवर की बात करेंगे पर पूरी मान्यवर मंच के ऊपर मौजूद है। और जगदीश जी हर मेहमानों का हम करना चाहेंगे शुक्रगुजार, क्योंकि मेहमान हमेशा नवाजी होते हैं जिनके हाथों से यहाँ पर उद्घाटन किया गया। और बात करेंगे इस टूर्नामेंट की, और 2 दिन का टूर्नामेंट है और जिसमें आज का दिन का पहला मैच है और पहली मैच यहाँ पर टॉस जीतने के बाद नावाली टीम ने गेंदबाजी के फासला 4 ओवर का खेल समाप्त होने तक उनके यहाँ पर गेंदबाजों ने खर्च किए टोटल 23 रन 23 यानी अभी भी 6 गेंद है शेष। तो बिल्कुल यहाँ पर बात करेंगे 4 ओवर का खेल यानी शुभ आगमन होते हैं विनंती अपन मंच वरती या थैंक यू। बिल्कुल सर, हर मेहमानों को यहाँ पर बुलाने का कोशिश किया जा रहा है। तो बिल्कुल टोटल की बात करेंगे, टोटल अभी भी रुका हुआ है 23 रन है और यहाँ पर सीधा बल्ले से खेलने का कोशिश, कोई रन नहीं यहाँ पर, एक रन दोनों बल्लेबाज को मिला यानी जो बड़ी हिट का हम हमेशा बात करते हैं जगदीश जी, और जब टॉप ऑर्डर के बल्लेबाज मैदान पर रहते तो उसका फायदा मिलता है। बिल्कुल वाकलन की बात करेंगे तो कल बड़ा दिन उनका एक था बिल्कुल निश्चित रूप से, जो खाड़ी के मैदान के ऊपर जीत भूर मैन ऑफ द सीरीज बाइक जो 1 लाख का बाइक था बिल्कुल बजाज। लेकिन यहाँ पर बात करेंगे वाकलन टीम के, ये बिल्कुल से नए खिलाड़ी हैं, ये मुकाबला काफी नए खिलाड़ियों के लिए, नए चेहरों के लिए, लेकिन अभी तक वाकलन टीम के बल्लेबाज कोशिश कर रहे हैं रन बनाने के लेकिन उसमें कामयाब नहीं। टोटल बात करेंगे अभी भी 26 रन। बिल्कुल किरण प्रदीप जैसे बल्लेबाज थे उस टीम पर, उम्मीद किया गया था कि इस बल्लेबाज ठोस बल्लेबाजी यहाँ पर कर पाएंगे, लेकिन जो नवनाथ सालोंगे के जो यहाँ पर कहर बरसाए उस ओवर पर 4 सफलता 4 रन देकर वहां से पूरी तरह से नावाली टीम है इस मुकाबला में सिकंजा कस चुका है। तो चलते हैं यहां पर बचा हुआ गेंद के लिए और यहां पर उठाकर खेलने का कोशिश था, एक एक रनों से यहां पर मुकाबला को आगे बढ़ाना मुश्किल है। और गजब की फील्डिंग वहां पर देखिए, पहला रन और देखते देखते यहां पर दूसरा रन मुकम्मल करते हुए, लेकिन फिर भी तारीफ करना चाहूंगा फील्डर के जिस तरह के गेंद के ऊपर अटैक किए थे और 2 रनों के साथ टोटल जा पहुंचा यहां से 28 रन। तो यहां पर वाकलन टीम के बल्लेबाज को अगर बड़ी टोटल की तरफ पहुंचना है तो अभी भी 2 गेंद शेष है, यानी यहां से कक्कर पत्थर मत मारो सीधा पहाड़ मारो। कहते ना मोबाइल से क्या बात चलेगा जब तक मुलाकात ना हो, तो उसी तरह के सिंगल डबल से क्या काम चलेगा जब तक चौके छक्के ना हो। अगर 2 बड़ा हिट भी आता है तो फिर एक सम्मानजनक टोटल हासिल कर सकते हैं, जहां से गेंदबाज के लिए एक छोटा सा मौका। और देखिए यहाँ पर बड़ी शॉट की तलाश में, शॉट लेके फील्डर से कोई गलती नहीं यहाँ पर, और गिरता हुआ यहाँ पर 8वां विकेट से, यानी वाकलन टीम पूरी तरह से निराश करते हुए उनके चाहने वाले को। तो बिल्कुल बात करेंगे पर 8 विकेट गवा चुके हैं और नए बल्लेबाज मैदान के ऊपर,
और यहाँ पर देखिए बड़ी हिट खेलने का कोशिश में इस बार भी गेंद हवा में, कोई गलती यहाँ पर शायद लग रहा था गलती नहीं होगी बिल्डर से, लेकिन बड़े गलती इतना नहीं माना जाएगा, लेकिन फिर भी यह चार रन शायद मैच का निर्णायक बन सकता है। ये चौका जो ये खराब फील्डिंग अगर यहाँ पर थोड़ा भी दिक्कत बनता है तो नावाली टीम के लिए, तो हम कहेंगे जगदीश जी ये आखिरी चौका जो खराब फील्डिंग है, क्योंकि हम हमेशा खराब फील्डिंग जगदीश जी कहते हैं ना, जैसे एकाक लड़की हजारों लड़कों को बिगाड़ देती है, तो उसी तरह की एकाक खराब फील्डिंग पूरी मैच का नक्शा बदल देता है। तो ये इतना बड़ा टोटल नहीं है, लेकिन फिर भी ये चार रन शायद मुकाबला करीब होता है तो ये निर्णायक बन सकता है। लेकिन क्या होगा मुकाबला की हालत, ये सब कुछ सुनने के लिए जाएंगे जगदीश जी की तरफ। लेकिन उससे पहले हम बुलाना चाहेंगे अगली मैच के जो खिड़काली बनाम डोंबोली के बीच में होगा मुकाबला, उम्मीद किया जा रहा है एक टक्कर भरा मुकाबला हो। और जगदीश जी हमेशा हम कहते हैं ना, वो मिठाई क्या जिसमें शक्कर ना हो, क्रिकेट ही क्या जिसमें टक्कर ना हो, बिल्कुल टक्कर भरा मुकाबला की उम्मीद किया जा रहा है। लेकिन टारगेट की बात करेंगे, अपर 32 रन बनाए यानी 33 रनों का टारगेट, एक छोटा सा टोटल है, लेकिन क्रिकेट में कोई भी चीज को छोटा नहीं मानना चाहिए, किसी भी खिलाड़ियों को छोटा नहीं मानना चाहिए किसी भी टोटल को। इसलिए कहते हैं ना दोस्तों, दिल का दरिया कभी समंदर भी होता है, और क्रिकेट में हमने देखा है जीत के करीब जाकर हार भी होता है। तो अगले मुकाबला अगले बुलाना चाहेंगे यहाँ पर खिड़काली टीम के कप्तान से, डम्बोली टीम के कप्तान था। तो चलते हैं फिर से हमारे साथी मित्र जगदीश जी पाटिल सबकी तरह। थैंक यू भाभी सर सो मच। तर येथे उपस्थित असलेल्या सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे, आपल्या विभागातील सर्वांचे लाडके आणि हरिभक्त पारायण भानुदास महाराज अध्यक्ष एकादशी ग्रुप 23 गावचे यांच्या वतीने सर्वांसाठी एक निमंत्रण आहे, आग्रहाचे निमंत्रण। हरिभक्त पारायण वैकुंठवासी सुखनिवासी रामदास बाबा पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे। हरिनाम कीर्तन असेल, भजन असेल, त्याच्यानंतर चक्री भजन असेल, अतिशय मोठं आयोजन केलंय। वर्ष पहिल्या वर्षामध्ये आपण बघू शकता या 2 जानेवारी ते 4 जानेवारी असा 3 दिवस हा सप्ताह त्यांच्या घरी होणार आहे। तरी सर्वांना आग्रहाचे आमंत्रण आहे की आपण या कार्यक्रमाला आपली आवर्जून हजेरी लावावी, उपस्थितीत लावावी, कारण कीर्तन सेवा सुद्धा मोठे मोठे कीर्तनकार येतील। 2 तारखेला कीर्तन असेल श्रीकांत महाराज रसाळ पनवेल्याचं, 3 तारखेला कीर्तनाची सेवा असेल सर्वांचे लाडके आणि आपले वारकरी संप्रदायाचे हरिभक्त पारायण रामायणचार्य विश्वनाथ महाराज वारिंगे, त्याच्यानंतर काळ्याचे कीर्तनाची सेवा असेल उसाटणे गावचे हरिभक्त पारायण राजाराम महाराज पाटील यांचं, त्याच्यानंतर चक्री भजनाची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी बघायला मिळेल। नारायण बुवा असतील तुर्ब्याचे, विष्णुबुवा दाडावकर आणि मृदुंग म्हणे एकनाथ भाग्यवंत पेठ, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रात्री 9 वाजता अर्धास माळे आळंदी यांचं चक्री भजन असेल, त्याच्यानंतर संदीप बुवा उरण वेशवीचे, त्याच्यानंतर वैभव मंडिक मुरबाडचे यांची सेवा असेल, मृदुंग म्हणे मधुकर डोंगरे आणि सूरज गोंधळी अत्यंत मोठी कीर्तन रूपी सेवा आहे। तर सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवावी, कारण आपलं प्रेम हे रामदास भुवनवरती किती होतं हे त्याच्यातून दिसून येतोय। मात्र सर्वांनी आपण उपस्थितीत राहा, धन्यवाद। बिल्कुल जगदीश जी, देखिए यहाँ पर नवनाथ सालू का जिनका हौसला बुलंद, यहाँ पर 4 सफलता लेने के बाद है, लेकिन एक उम्मीद के साथ मैदान के ऊपर प्रवेश कर चुके हैं। लेकिन जिस वाकलन टीम ने अपने चाहने वाले को निराश किया बल्लेबाजी से, लेकिन क्या गेंदबाजी से यहाँ पर जो नवनाथ सालू के आग उगले थे मैदान के ऊपर, लेकिन वाकलन टीम को मुकाबला में वापसी करना है तो पहली 2 ओवर पर उस तरह की गेंदबाजी करनी होगी। नई गेंद होगी, नई गेंद का कौन सा गेंदबाज है? तर या ठिकाणी मी डोंबिवलीचे सन्माननीय विष्णु जी मोरे, मधुकर मात्रे आणि विनोद मात्रे यांना विनंती करतोय की आपण या मंचावरती आपलं स्वागत आहे। बिल्कुल सर, जगदीश जी जब डंबोली टीम यहाँ पर मुकाबला खेलने के लिए आए तो उनके मानने पर यहाँ पर मौजूद है मैदान के ऊपर। आइए सर, बिल्कुल सर, जिनका भी चर्चा किया गया, बिल्कुल सर 3 हस्ती मंच के ऊपर तशरीफ रखिए, क्योंकि हम हमेशा देखते हैं हर टीम के साथ जो उस इलाके के बड़े बड़े हस्ती आते हैं। और यहाँ पर ऊपर की पहली गेंद किनारा लिया किस्मत के साथ, शायद पूरी तरह से गेंद प्रदीप तक नहीं पहुंच पाया, लेकिन चलते हैं पर दूसरे सत्र की यहाँ पर शुरुआत ऊपर के लिए यहाँ पर जगदीश जी सर की तरफ।
तर 33 धावांचं लक्ष्य घेऊन मैदानामध्ये उतरलाय नाबाली संघ ऍज अ ओपनर म्हणून नवना साळुंक याला बघू शकता. रिवास फटक्याचा वापर मात्र सफल होत नाही आहे. या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावलं गेलंय, प्रोटेक्शन दिलं होतं त्या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण केलंय दीपेशच. मात्र 200 चेंडू फेकले गेल्यात, एकही धाव नाहीये. 33 धावांचं लक्ष फार कमी आहे. मात्र क्रिकेटमध्ये बाबूशा ज्या ज्या वेळेला कमी धाव संख्या असतोय त्या त्या वेळेला मात्र सामने रोमांचकारी होत असतात हे बऱ्याच वेळेला बघितलंय नवना. त्यावेळेस एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये मात्र झेल सुटलाय त्या ठिकाणी. नवना सालुंके सारख्या फलंदाजाचा झेल सोडला गेलाय जीवनेने. निश्चितच जेव्हा जेव्हा झेल सोडले गेल्यात तेव्हा तेव्हा मात्र त्या झेलची किंमत ही मोजावी लागली आहे. तर या मंचावरती आपलं स्वागत आहे. पाहुणे मंडळींची रेलचाल सुरू झाली आहे. डोंबिवलीचे पाहुणे आहेत तर त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर 2 षटक समाप्त होण्याच्या अगोदर आपण यायला पाहिजे खिडकाली संघ आणि देवीचा पाडा. हा चेंडू देवा या वेळेस मात्र जबरदस्त फटका होता. चेंडू लॉंग ऑफला बीट केला जातोय. तोपर्यंत वेळ होता की एक डाव एकवटण्याचा आणि एक डाव मात्र एकवटली जातोय. खरे मैदानावरती पहिला दिवस या स्पर्धेचा खेळपट्टीचा विचार केला तर पहिल्या सामन्यात फक्त 32 धावा एकवटल्या गेल्यात आणि 33 धावांचं लक्ष ठेवलंय ते मात्र विष्णू स्पोर्ट नावाली संघासमोर. नवना त्रिवस फडक्याचा वापर सफल झाला. या वेळेस मात्र चेंडू जातोय सीमा पलीकडे दणदणी चौकार. तर बघा या ठिकाणी चौकार दाखवलाय नवना. त्याने पुन्हा एकदा हा चेंडू चेंज ऑफ पेस गती परिवर्तन केलाय. शेवटचा चेंडू होता पंच श्रीनाथ पाडेल यांचा इशारा आलाय षटक समाप्त झाल्याचा. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय आणि पहिल्या षटकात धावसंख्या धापडकावरती बिनगड्यांच्या मोबदल्यात फक्त आणि फक्त 6 धावा. तर याच दरम्यान नागाव गावचे भागीरथ माळी समाजसेवक आणि ज्ञानेश्वर मडवी यांचं शुभ आगमन झालंय व्यासपीठावरती. याच आपण हार्दिक हार्दिक स्वागत. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. जरी सुद्धा एक चौकार आला असला तरी सुद्धा फक्त 6 धावा बघतोय. धावपळती क्रमावर सर्कलचं षडक होतंय. किरण पाटील नागावचे आपण कुठे असाल तर समालोचन कक्षाशी संपर्क साधा. तर बघा ही स्पर्धा आहे लाईव्ह थ्रेट प्रक्षेपण केलं जातोय जीटीसी ग्लोबल टेनिस क्रिकेट .in च्या माध्यमातून. तर ही स्पर्धा घरोघरी पोहोचली आहे. 198 देशांपर्यंत या स्पर्धेचा लाईव्ह कव्हरेज दिला जातोय. तर जो आमचा खेळाडू कक्ष आहे त्याच्यामध्ये फक्त 11 खेळाडू बसा आणि खुर्च्यांवरती बसा. आपण जरा शिस्तीचं पालन करा. कारण शिस्त काय असते क्रिकेटमध्ये दाखवा आपण. कारण क्रिकेटला फार चांगले दिवस आल्याने विशेष करून ग्रामीणच्या क्रिकेटला फार चांगले दिवस आल्यात. त्यामुळे आपण नियमांचे अवलंब करा, नियमानुसार वागा हीच आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून. दुसरं षडक हा चेंडू या वेळेस मात्र ऑफ स्टिक वरती ठेवला होता. सवलून ड्राईव्ह करायचं होतं मात्र करू शकलं नाही या कारण
हेलो तर चला नाणेफेकीसाठी यायचं आहे पण खिडकाळी संघ आणि देवीचा पाडा ऍज द कॅप्टन दोन्ही संघाचे संघनायक या पण शेवटचा कॉल असणार आहे आपल्यासाठी खिडकाळी संघ खिडकाळी संघाचं संघनायक यायचं आहे नाणेफेकीसाठी आपण बघतोय धावपळकेवरती दाबाल्यात 11 आणि 3 फलंदाज बाद झाल्यात या ठिकाणी जर बघितलं तर गोलंदाज दीपेश याचा वापर केलाय दुसऱ्या षटकामध्ये हा चेंडू या वेळेस लॉंग ऑफला खेळून काढतोय चेंडूने चकमा दिलाय खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू पाहता पाहता सीमा पलीकडे भगवा चौकार तर बघा दोन षटक संपल्या दोन षटकामध्ये धावसंख्या धावपळकावरती 15 धावा आल्या 33 धावांचं लक्ष होतं मात्र अद्याप 18 धावांची गरज आहे येणारे 18 चेंडू आणि 18 धावांची गरज असणार आहे विष्णू स्पोर्ट नावाली संघाला तर या ठिकाणी नवीन फलंदाज गोलंदाज रोशन ज्याने पहिलं षटक हाताळलं होतं त्याचा वापर केला जातो या तिसऱ्या षटकामध्ये रोशन याला बघणार आहोत आपण तर फलंदाज सुद्धा शिवम असेल आपण बघू शकता मैदानामध्ये जोडी शिवम आणि त्याच्यानंतर सुनील अशी जोडी मैदानामध्ये कारण पहिला फलंदाज बाद झाला होता देवीदास त्याच्यानंतर कैलास आणि नवनाथ फलंदाज बाद झाल्या त्यामुळे या दोन फलंदाजांवरती थोडस दडपण असेल पंधरा धावा लागल्या धावपळकावरती येणारे 18 चेंडू आणि 18 धावांची गरज शिवम स्ट्राईकला बघू शकता अत्यंत चांगला खेळाडू या नाबाली संघाचा ज्याने गोलंदाजी अतिशय सुरेख केली आहे मात्र फलंदाजी सुद्धा करावी लागेल कारण गरज आहे या वेळेस जरी सुद्धा धावा कमी असल्या तरी सुद्धा या वेळेस टॅलेंटेड क्रिकेट दाखवावा लागेल तो नाबाली संघाला रोशन हा चेंडू अतिशय सुरेख होता बॅट अँड पॅड मधून चेंडू निघून गेलाय थोडस पडल्यानंतर उचली घेतली या चेंडूने आणि निर्धाव चेंडूची सांगता बघायला मिळाली आपल्याला कारण सामना ज्या वेळेस कमी धावांचा असतो त्यावेळेस मात्र टफ आहे रफ अँड टफ सामने बघायला मिळतात आपल्याला बऱ्याच वेळा असं बघितलं गेलाय क्रिकेटमध्ये हा चेंडू आहे एज लागली होती मात्र एसटी रक्षक त्या ठिकाणी चूक करतोय जेल सोडलाय शिवम या फलंदाजाचा मात्र दुसरा चेंडू सुद्धा निर्धाव फेकला गेला अतिशय चांगली गोलंदाजी बघतोय आपण रोशनची ज्याने पहिलं षटक फेकलं होतं फक्त आणि फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या त्यामुळे थोडासा दबाव असणार तो मात्र या नावाली संघावरती फुल एंड डिलिव्हरी होती बॅक टू बॉलर केलाय सरळ रेषेत आला चेंडू मिड ऑनला किरण चेंडू वरती आलाय फक्त सिंगल ला प्राधान्य दिलं गेलंय चेंडूवरती एक धावेसाठी मात्र या नावाली संघाला सुद्धा मैदानामध्ये झगडावं लागलंय अद्यापर्यंत फक्त 16 धावा धापडकवरती आल्यात 3 चेंडू फेकले गेल्यात या 3 चेंडूवरती एकच धाव मिळतोय ती मात्र या नावाली संघाला सुनीलाला बघतोय स्ट्राईक लाईक भरवशाचा फलंदाज मात्र भरवसा काय असतो तो मैदानामध्ये दाखवावा लागेल या नाबाली संघाला रोशन षटक दिला पुढचा चेंडू षडा पूल करतोय या वेळेस मात्र हवाई सफर आणि चेंडू सीमा पलीकडे हाय हँडसम पहिला षटकार
षटका टोकलाय पुन्हा एकदा मोठा फटका आणि या वेळेस मात्र डी बॅकवर स्क्वेअर लेगच्या वरून कणकणी दुसरा षटकार. व्हॉट अ बॅटिंग. निश्चितच जरा बघितला डगआउट मध्ये खेळाडू कक्षा मध्ये जे नवाली संघाच्या चेहऱ्यावरती स्मित असे उमटलाय कारण दोन षटकार खेचल्यात आणि मात्र सामना आपल्या बाजूने झुकावला. मिड ऑन ला चेंडूला खेळून काढतो एक धावांकित केली जातोय तर नाणेफेकी केली जाईल. पुढचा सामना खिडकाली बनाम देवीचा पाडा. तर नागावगावचे समाजसेवक जानुशेठ माळी यांच्या शुभ हस्ते सामन्याचं नाणेफेकी होईल. टॉस केला जाईल आपण बघू शकाल मंचाच्या समोर. तर तीन षटक संपले गेलेत आणि या तीन षटकात धावसंख्या धावपळीवरती 29 धावा येणार आहे 12 चेंडू आणि फक्त 4 धावांची गरज. तर बघा जिंकण्याच्या परिस्थितीत आहे संघ. दोन षटकार टोकल्यात मात्र दिलासा दिलाय षटकाराने आणि जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर विष्णू स्पोर्ट नावाली संघ गोलंदाजाचा वापर केलाय. अजिंक्य हा चेंडू पुलेन डिलिव्हरी होती मात्र समजू शकला नाही या फलंदाज. तर देवीच्या पाडा संघाने नाणेफेकी जिंकले. पुढचा सामना बघू शकाल या मैदानावरती खिडकाली बनाम देवीचा पाडा या दोन संघामध्ये. हा चेंडू बराच वेळ जेल आबेत होता पॉइंटला मात्र जेल सुटलाय त्या ठिकाणी आणि एक धाव अंकित केली जातोय. धापडकावरती 30 धाबा आल्या. 3 धाबांची गरज असणार आहे स्ट्राईकला शिवम. या षटकात मात्र विजयश्री प्राप्त करू शकेल का हा नावाली संघ. फुल एंड डिलिव्हरी 1 रिझन मध्ये आणि जातोय चेंडू सीमारेषा गाठतोय 4 धाबांसाठी आणि या ठिकाणी मात्र सामना संपवलाय आणि सामना जिंकलाय तो मात्र या विष्णू स्पोर्ट नावाली संघाने.